तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आज या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील हत्ती बाधित क्षेत्रातील सर्व सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच यांची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे। या ठिकाणी या पत्रकार परिषदेला यावेळी सरपंच साक्षी देसाई मॅडम, सरपंच मॅडम, साहेब, माजी सरपंच या ठिकाणी साहेब, उपसरपंच देसाई साहेब, उपसरपंच सागर दत्ते साहेब, माजी सरपंच प्रेमनाथ कदम साहेब आणि आपण सर्वजण या ठिकाणी हत्तीबाधित क्षेत्रातील जे हत्तीचं संकट गेल्या 20-22 वर्षामध्ये आपण अनुभवतोय आणि प्रकर्षाने आपण सर्वांनी गेल्या 20-21 वर्षामध्ये त्याच्यावर प्रकाश टाकलेला आहे। शासनाने सुद्धा वेगवेगळ्या उपाययोजना ह्या हत्ती बाधित क्षेत्रावर राबवलेल्या आहेत आणि हे सर्व उपाययोजना राबवून सुद्धा हत्तीचा येण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस लवकर होत आहे। सुरुवातीला हत्ती ऑक्टोबर-नोव्हेंबर मध्ये यायचे, त्याच्यानंतर जून-जुलैला यायचे, एप्रिल-मे मध्ये यायला लागले, आता तर फेब्रुवारी मध्ये हत्तीचं या ठिकाणी येणं होऊन प्रचंड नुकसान 7-8 महिने म्हणजे सुरुवातीला 2-3 महिन्यासाठी हत्तीचं नुकसान व्हायचं, आता ते 8 ते 10 महिन्यापर्यंत वर्षाला हत्तीचं नुकसान होतंय आणि त्यामुळे या ठिकाणचा शेतकरी हा प्रचंड त्रासलेला आहे। एक तर काबाड कष्टाने केलेली शेती आणि दोडामार्ग तालुक्यातील शेती ही वृक्ष शेती आहे, ही मला या ठिकाणी प्रामुख्याने नमूद करायची आहे। तर एखाद्या वृक्षावर आधारित शेती करत असताना त्यात सुरुवातीला 4-5 वर्ष संगोपन केलं जातं। हत्ती सोडून सुद्धा या ठिकाणी वानर आहेत, केल्दी आहेत, मोर आहेत, त्याचप्रमाणे सावजा आहेत, गवारेडा आहेत, याच्यापासून संरक्षण केलेली शेती वृक्षाची आणि जेव्हा लागवडी योग्य होतात त्यावेळी हत्तीच्या या आगमनामुळे त्या ठिकाणी प्रचंड असं नुकसान होत आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण आज या वार्तालापाच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की प्रशासनाने या ठिकाणी हत्तीमुक्त मोहीम ही येत्या 1 महिन्यामध्ये राबवावी, तशा प्रकारचे संकेत त्यांनी देणं अत्यंत गरजेचं आहे। यापूर्वी जे काही उपाययोजना राबवलेल्या आहेत त्या उपाययोजनेतनं कोणत्याही पद्धतीचा फायदा हा शेतकऱ्याला झालेला नाही, मुख्यत्वे करून शेतकऱ्याचं त्यामध्ये नुकसानच झालेलं आहे आणि याच्यातनं जर या ठिकाणचा शेतकरी जर खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्याला या ठिकाणी जर काहीतरी मिळवून द्यायचं असेल तर हत्तीमुक्त अभियान या ठिकाणी राबवणं अत्यंत गरजेचं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला कळवू इच्छितो की हत्तीमुक्त अभियान या दोडामार्ग तालुक्यात राबवावे, अन्यथा हत्तीला राबवणं शासनाला जर शक्य नसेल तर शासनानं प्रत्येक शेतकऱ्याला बंदूक परवाना द्यावा आणि हत्ती शूट करण्याचं लायसन त्या ठिकाणी द्यावं, अशा प्रकारची आग्रही मागणी या ठिकाणी सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी करतोय। जर शासनाला हत्तीमुक्त योजना राबवता येत नसेल तर या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीपासून संरक्षण करण्यासाठी हत्ती शूटचा परवाना द्यावा, जेणेकरून या ठिकाणचा शेतकरी आपण केलेलं जे काही शेती असेल
त्याच्यातनं सावरू शकू आणि शेतकऱ्याला जे आज शासनाकडून जे काही बाजार मूल्य मिळतंय नुकसानीच्या ते अत्यंत तुटपुंज आहे आणि अशा प्रकारच्या तुटपुंज्या नुकसान भरपाईवर शेतकरी जगू शकत नाही. उभं आयुष्य एखादा वनस्पती निर्माण करायची, एखादं झाड निर्माण करायचं आणि त्याचं जर मूल्यांकन जर उदाहरण द्यायचं झालं तर माडाचं देतो. माडाचं आयुष्यमान हे 80 ते 100 वर्षाचं आहे. सुरुवातीची 10 वर्ष जर सोडली तर तो माड बऱ्यापैकी आपल्याला साधारण 100 ते 150 हे प्रतिवार्षिक त्या ठिकाणी उत्पन्न देतं. त्याचं जर बाजार मूल्य जर पाहिलं तर वर्षाला 3-1 हजार रुपये एका माडाचं मूल्य होतं. 50 वर्ष जर त्याने मूल्य दिलं तर साधारण 1.5 लाख रुपये उत्पन्न देणारी एखादी झाड जर हत्तीमुळे जमीनदोस्त झालं असेल आणि त्याच्या मोबदल्यात शासनाकडनं आपल्याला 4,800 रुपये येतात आणि त्याच्यातही दुजाभाव त्या ठिकाणी केला जातो. त्याच्यात त्याची वयोमर्यादा दाखवून ते छोटं झाड आहे, मोठं झाड आहे, कमी वयोमानाचं झाड आहे असं दाखवून 2,400 रुपयापर्यंत बोळवण केली जाते. तर त्या बाबतीत ते मला प्रशासनाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की या ठिकाणी आम्हाला कोणत्याही पद्धतीची नुकसान भरपाईच नको आहे. तर आम्हाला या ठिकाणी शासनाने हत्तीमुक्त अभियान राबवून या ठिकाणी येणाऱ्या हत्तींना कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी सर्व सरपंच आजी माजी सरपंचांच्या या प्रेसच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे आणि तशा प्रकारचा प्रयत्न शासनाने येत्या 31 मार्च पर्यंत करावा. जर 31 मार्च पर्यंत कोणत्याही पद्धतीची जर शासनाकडनं अंमलबजावणी झाली नसेल तर जसा परवाच एक व्हिडिओ निघाला होता की गणपती बाप्पा मोरया म्हणून हत्ती जर जात असेल तर ते गणपती बाप्पा मोरयाचं अभियान आम्ही फॉरेस्टच्या समोर जे आपलं या ठिकाणी वन विभागाचं शासकीय कार्यालय आहे त्या शासकीय कार्यालयाच्या समोर या परिसरातले जेवढे हत्तीबाधित शेतकरी आहेत त्या हत्तीबाधित शेतकऱ्यांना एकत्र करून ते अभियान आम्ही राबवू आणि शासनाचं लक्ष या अभियानाकडे निश्चित स्वरूपात केंद्रित करण्याचा प्रयत्न करू. मला सर्व आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे की गेली 20-21 वर्ष आपण आपल्या माध्यमातून या हत्ती बाधित क्षेत्रावर चांगल्या पद्धतीने प्रकाश झोत टाकलेला आहे. तर येत्या महिन्याभरात आज तारीख 3 आहे या महिन्याभरामध्ये आपण 1 महिन्याभराचं एक सदर चालू करावी आणि गेल्या 20-21 वर्षामध्ये जेवढी हत्तीच्या संदर्भात नुकसान भरपाई झालेले आहेत, उपाययोजना झालेल्या आहेत त्याची फलश्रुती संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि पर्याय शासनापर्यंत राबवावी की जेणेकरून त्याचा फायदा किती, तोटा किती आणि शेतकऱ्याची सध्याची परिस्थिती काय आहे याचं पूर्ण पर्दाफाश हा सरकारच्या समोर तुमच्या माध्यमातून जावा अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतो आणि या ठिकाणी मी गोपाळ गवस याने या ठिकाणी संबोधित करावे अशी विनंती. तर आम्ही आता याबद्दल मी शासनाचं जे धोरण होतं त्याच्याबद्दल बोलतोय. कारण आपल्या देशातील जगातील जे श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांचं जामनगरला मोठं असं फॉरेस्ट आहे त्याचं स्वतःचं आणि त्या स्वतःच्या फॉरेस्टमध्ये त्यांच्याकडे अनेक प्राणी असतात आणि असेच प्राणी त्यांनी महाराष्ट्र शासनाकडनं 17 हत्ती त्यांनी घेतले आणि आपल्याकडे जे अपर प्रधान सचिव नेहमी आले त्यांनी हे सगळ्या गोष्टी त्यांना करून दिल्या. हे शासकीय पद्धतीमध्ये सगळं झालेलं आहे आणि असे 17 हत्ती ज्या पद्धतीने त्यांना शासनाने त्यांना दिलं, वन विभागाने त्यांना दिलं. तर या ठिकाणी आमचे 5-6 हत्ती या ठिकाणी आहेत. त्यांनी प्रशिक्षित करावं, काही करावं, त्याच्यावर मोहीम राबवावी आणि त्या हत्तींना पण अशा पद्धतीने त्यांना बंदोबस्त करावं. आज या भागातील गिराईकवरच्या मध्ये जी गावं येतात त्या गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ग्रामीण भागातील जी आपली लोक आहेत, आज काजूचा हंगाम आहे, काजूच्या हंगामामध्ये त्या ठिकाणी काजू विकण्याचं त्यांना जावं लागतं परंतु एवढं हत्तीचं भय झालेलं आहे त्यामुळे त्या भागामध्ये ते जाऊ शकत नाही आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात काजूचं नुकसान होत आहे. त्या ठिकाणी नारळाचं नुकसान होत आहे. मोठमोठी नारळाची झाडं त्या ठिकाणी तोडली जातात त्याच्याकडनं.
अशा मोठ्या मोठ्या नुकसानीमुळे आज त्या भागातील शेतकरी एकदम त्रस्त झालेला आहे आणि शासन अशा मोठ्या लोकांना एक चांगलं नियोजन करून त्यांना हत्ती देतात, प्राणी देतात आणि गरिबांचं ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या नुकसान होतंय त्याच्याकडे कानजोड करतायत हे कुठेतरी वेगळं दिसतंय. त्यामुळे आमची अशी एक भूमिका आहे, रेवंत देसाईंची भूमिका मांडली की हत्ती हटाव मोहीम व्हायलाच पाहिजे. आम्ही पण अशी भूमिका त्यांच्याकडे आम्ही मांडतो तुमच्याकडे की त्यांची जी वनविभागाची लोक येतात ती टाइमपास करायलाच येतात गावामध्ये, काही त्यांचा उपयोग नसतो. आमच्या गावात जी मंडळी आहेत, मुलं आहेत, ती पुढे होऊन त्यांना कसं हटवावं, काय करावं हे सगळं करतात. त्यांना फुकटचा पगार घेऊन ही लोक येतात, रात्रीचं कसलं पेट्रोलिंग करतात हा पण मी वरिष्ठांना त्यांच्या विचारणार आहे प्रश्न आम्ही. तर त्यांनी आमच्या गावात येऊ नये, कारण ते कोणत्याही प्रकारचं संशोधन या ठिकाणी आमच्या लोकांचं करत नाही. उलट आमचीच माणसं त्या ठिकाणी पुढे जाऊन हत्तींना कसं बाहेर काढावं, काय करावं, गावामध्ये हत्ती आल्यानंतर काय करावं हे उपाययोजना करतात. पण त्याच्याने आमच्या गावामध्ये येऊ नये अशी आम्ही त्यांना भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो. आणि शासनाने ज्या पद्धतीमध्ये हत्तीसाठी ज्या पकड मोहीम राबवल्या त्या कुचकामी आहेत. त्यांनी ते सोलर फेन्सिंग करतात, हे करतात, करू नका. मागे हिवाळ्यामध्ये त्याने सोलर फेन्सिंग केलं आपल्या हत्तीमध्ये वन विभागाने, आज त्या ठिकाणी सडतंय. उगाच लाखो रुपये खर्च करून वन विभागाने अशा उपाययोजना करू नये, याच्यावर ठोस उपाययोजना करावा. हत्ती पकड मोहीम राबवावी. मला वाटतं आसाम पॅटर्न राबवा, आसाममध्ये हत्ती पकडायचे, मोठा खटका चर मारून त्यांना असं चारोळ घालायचं, त्यांना पकडा, तो पकड मोहीम राबवा ना. असे वेगवेगळे उपाय आहेत, ते पकडा आणि त्यांना त्यांच्या आदिवासी भागामध्ये सोडा, त्यांचं खाण्यापिण्याची सोय करा. आमच्या भागामध्ये येऊन आमची या ठिकाणी मोठ्या हत्ती ज्या ठिकाणी नुकसान करतं हे कुठेतरी चुकीचं आहे. आम्ही आता 1 महिन्याची डेडलाईन दिलेली आहे सर्व सरपंच, उपसरपंच, माजी सरपंचांनी. आम्ही खरोखर सांगतो ते आम्ही रस्त्यावर उतरणार. ज्या पद्धतीने हत्ती ज्या पद्धतीने त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या नुकसान होत आहे, ज्या नारळाचं ज्याप्रमाणे आयुष्य 80 वर्ष असतं, 50 वर्ष असतं, त्याचं कुटुंब एक नारळ संपूर्ण कुटुंबाला त्या ठिकाणी पोचतो, अशा नारळाचं त्या ठिकाणी तो हत्ती येऊन काही क्षणात त्याला तोडून जातो. म्हणजे ते दुःख शेतकऱ्यांनी एवढं पेरलेलं आहे, झेलत आहे, तरी कुठे शासनाला त्याची जाणीव होत नाही, वनविभागाला जाणीव होत नाही. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. आम्ही या ठिकाणी हे करतोय की अधिवेशनामध्ये हा प्रश्न आमच्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मांडावा, जेणेकरून ह्या शासनाकडनं काहीतरी उपाय होऊन हा हत्तीमुक्त दोडामार्ग परिसरातील जी गाव आहेत ती होती, असं या ठिकाणी मी मांडतो. गेली 22 वर्ष हत्ती आमच्या म्हणजे साधारण जोडावड तालुक्यातील 5-6 गावांना मोठा त्रास त्याचा चालूच आहे. आणि आता देसाई आणि गोसाहेबांनी आपण म्हणणं मानलं, त्यामुळे आम्ही परवा दिवशी आपले सरपंच आम्ही रेड्डी साहेबांना भेटलो की ते सोलरचं कंपाऊंड करून देत आहेत, की शेतकऱ्यांना सोलरचं करून देतात. फक्त हत्तीचाच विषय नसून गौरड्या आहेत, गौरड्यापासून पण मोठ्या प्रमाणात नुकसान आमच्या परिसरात होत आहे. त्यानंतर सांबर आहे, साळंदर आहे, सेक्रू आहे, प्रत्येक जनावरांपासून मोठं नुकसान होत आहे. हत्तीचा गहन प्रश्न आहेच आमच्या परिसरात, पण त्याच्याबरोबर ह्या इतर जनावरांचा बंदोबस्त करावा. आणि जसं देसाई साहेबांनी सांगितलं की बंदूक परवाना आम्हाला द्यावा, खरोखर बंदूक परवाना देण्याची गरजच आहे शेतकऱ्यांना, की एवढं नुकसान होतंय. माकड तर रात्रंदिवस घरापासून ते सगळ्याच नुकसान करतायत. तर त्याच्यावर पण शासनाने विचार करावा. आणि मला वाटतं आताच काहीतरी एक त्यांची समिती आलेली, फक्त ते देवगड आणि मला वाटतं कणकोली त्या परिसरात किंवा वेवाडी परिसरात त्यांनी आमची अशी मागणी आहे की त्यांनी आमच्या दोडामार्ग तालुक्यात पण येऊन बरेचसे प्रश्न आहेत ते पण शेतकऱ्यांचे मांडावेत अधिवेशनात आणि राज्य सरकारकडे. आणि आम्हाला योग्य तो हत्तीपासून मुक्त हे आमचे 5-6 गाव आहेत ते करावे. आणि नाहीतर 1 तारीखला जसं डेडलाईन त्यांनी दिलं त्या पद्धतीने आम्ही नक्कीच आंदोलन करेन, उग्र आंदोलन करणार की सर्व शेतकऱ्यांना मुलावर सगळ्यांनाच आम्ही फॉरेस्ट वन विभागाच्या समोर आणणारच. त्याचप्रमाणे मध्यंतरी असं ऐकू आम्हाला आलंय की जे 5-6 हत्ती आहेत ते महाराष्ट्र शासनाकडे शासनाच्या नुसार ते कर्नाटकचे म्हणतायत, तर ते कर्नाटकचे असतील तर ते कर्नाटकमध्ये पाठवावेत. आणि महाराष्ट्राचे असतील तर त्यांनी जाहीर करावं की ते महाराष्ट्रातलेच हत्ती आहेत म्हणून. आणि अशी आमची या सर्व सरपंच उपसरपंच आणि आमची सर्वांची मागणी आहे की हत्ती हटाव मोहीम राबवावी, हे मी महाराष्ट्र शासन आणि वन विभागाकडे विनंती करतो. नाहीतर आमच्या आंदोलन आणि रोषाला त्यांनी सामोरे जावं लागेल. शेतकऱ्यांचं आंदोलन या सर्व भूमिकेचे आम्ही सर्वजण ठाम आहोत.
विषय आतापर्यंत मला वाटतं 2002 पासून ती आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. शासनाकडनं जी मदत मिळते एकदम तुटपुंजी मदत आहे. समजा आता मी स्वतः केळी लागवड करतो, माझ्या अनेक शेतकरी आमच्या भागामध्ये केळी लागवड करतात, नणस लागवड करतात. या शासनाकडनं मिळणारी नुकसान भरपाई ही केळीसाठी मला वाटतं 120 रुपये आणि केळीसाठी येणारा मिनिमम खर्च उत्पादन खर्च हा 350च्या आसपास आहे. त्याच्यामुळे एक केळी समजा या हातीने येऊन तोडली तर त्याच्यात त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघू शकतो. शासनाकडनं ज्या मिळणाऱ्या नुकसान भरपाई त्याचा उत्पादन खर्च सुद्धा बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा शासनाने विचार करून त्याच्यावर ठोस असा निर्णय घ्यावा आणि आताच म्हटल्याप्रमाणे जी डेडलाईन दिलेली आहे त्या 1 महिन्याच्या पिरियडमध्ये शासनाकडनं काहीतरी आमच्या या पत्रकार परिषदेचा विचार केला जातोय असं आम्हाला वाटायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. देसाई साहेब, गौरव साहेब आणि पुरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हत्ती हटाव मोहिमेसाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. तर हत्ती हटाव मोहीम ही या अगोदर पण झालेली आहे आणि सर्वांच्या मागणीप्रमाणे आता पण व्हायला हवं. हत्ती हटाव जरी मोहीम झाली तरी पण शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत त्या कंटिन्यू राहणारच आहेत. कारण हत्ती हटाव मोहीम जरी त्यांनी केली तरी हत्ती आपण म्हटलं तसं 1-1.5 महिन्यात जातीलच असं आपण सांगू शकत नाही. तरी सुद्धा आता जे शेतकरी आहेत ते केळी, त्यानंतर नारळ लागवड, अननस यांची लागवड करतात. तरी सुद्धा हत्ती आता आमच्या घाटिवडे बांबाडे या गावामध्ये हत्ती जे येतात त्याच्या ठराविकच वाटा आहे. आता 18 ते 20 वर्ष सर्वांना माहीतच आहे की त्यांच्या वाटा ह्या ठराविकच आहेत. मग वन विभागाने त्या जे ठराविक वाटा आहेत ना तिथे हत्ती अशा म्हणजे शेतीपूरक व्यवसाय त्यांनी शेतीपूरक लागवड केली पाहिजे. म्हणजे हळद किंवा आलं ह्या 2 हे आहेत शेती, हळदीची किंवा आल्याची शेती आहे. मग तिथे हत्ती त्याचं नुकसान करत नाही. नुकसान हे फक्त काजू लागवड आणि केळी लागवड किंवा माड वगैरे आहेत त्याचीच करते. मग वन विभागाला पण आमची ही एक मागणी आहे की त्यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावं. कारण कोणताही शेतकरी पहिल्यांदा दुसरी कोणती तरी लागवड करताना विचार करतो की करावं किंवा नाही. तर वन विभागाने त्यांच्याशी बोलून त्यांना समजावून आणि त्यांना आर्थिक सहाय्य पण करायला हवं. आणि त्याचप्रमाणे साहेबांनी जसं सांगितलं की हत्ती हटाव मोहीम ही आमची मागणी, तर आम्ही तर सर्वजण ठामच आहोत की आमची ही मागणी वन विभागाने तसेच सरकारने मनावर घ्यायला हवं. मुळामध्ये गेल्या 20-22 वर्षामध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. निश्चित पद्धतीत लोकप्रतिनिधींचे प्रयत्न जरी फलदायी झाले नसतील तरी आपापल्या परीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला या ठिकाणचा शेतकरी जरी समाधानी नसला तरी त्यांनी काहीच प्रयत्न केले नाहीत असं म्हणणंही चुकीच्या पद्धतीचं आहे. परंतु याच्यातनं यशस्वी तोडगा काढण्याची जबाबदारी आता पुन्हा एकदा आम्ही या प्रेसच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींवर टाकतो आणि 1 महिन्याची डेडलाईन देण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की आता सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये सुद्धा या सर्व लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी जो आवाज उठवलेला आहे तो आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मंत्रालय पातळीवर त्यांची तात्काळ त्यांनी दखल घेतली पाहिजे आणि येत्या महिन्याभरामध्ये त्यांनी त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा निर्णय प्रशासकीय पातळीवर घेणं अत्यंत गरजेचं आहे. मला 2 गोष्टी या ठिकाणी ज्या उत्कर्षाने जाणवतात की गेली 20-21 वर्ष या ठिकाणी हत्ती येऊन सुद्धा आपलं वन विभाग या ठिकाणी हत्तींची संख्या ही 0 दाखवते. याची एक चुकीची बाब आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येते. गेल्या 2 वर्षामध्ये हत्तीचं पिल्लू या ठिकाणी आपण कित्येक जणांना ते व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर हत्तीचं पिल्लू जर या ठिकाणी आलं असेल तर 20-22 वर्षापूर्वीची हत्ती आपण समजू शकतो कर्नाटकातले आहे. हत्तीचं पिल्लू तर या ठिकाणचं सिंधुदुर्गातलं तर असेल, या ठिकाणी जन्म झालेलं असेल. मग एखादं तरी हत्ती या ठिकाणी बाबा आहे हे दाखवणं खऱ्या अर्थानं या ठिकाणच्या वन विभागाची आणि शासनाची जबाबदारी होती. ती जबाबदारी या ठिकाणी कुठंतरी वन विभाग दाखवत नाही आणि आपली त्याच्यातनं सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. जर हत्ती कर्नाटकची असेल तर कर्नाटक सरकारबरोबर कोणत्या उपाययोजना त्यांनी केलेल्या आहेत ते हत्ती नेण्यासाठी? आमच्या माहितीप्रमाणे कर्नाटक सरकारचं असं म्हणणं आहे हत्ती जर तुमच्या क्षेत्रात असतील
तर ते हत्ती तुमचे आहे. मग त्यांनी सांगितलेल्या निर्णयानुसार जर हत्ती जर आपल्या क्षेत्रातली असतील तर आपल्या ह्याने मानणं गरजेचं आहे आणि त्या हत्तींपासून शेतकऱ्यांचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण चंदगडच्या भागामध्ये जर बघितलं तर चंदगडच्या भागामध्ये सुद्धा हत्तीमुळे मनुष्यहानी सुद्धा झालेली आहे. आपल्याकडे सुद्धा हत्तीमुळे थोड्याफार दुर्घटना झालेल्या आहेत. मग ह्या दुर्घटना भविष्यामध्ये जर त्यांचं प्रजनन झालं आणि मोठी संख्या वाढली तर ते आपल्या शेतकऱ्यांसाठी कमरडा मोडणार ठरणार आहे. शेतकरा या ठिकाणचा जो शेतकरी आहे तो शेतकरी हवालदिल होणार आहे आणि कंगाल होणार आहे. आणि त्याच्यामुळे आज जर आपण ही मोहीम यशस्वी केली नसेल तर भविष्यातला जो आमचा येणारी पिढी आहे शेतकऱ्यांची ती पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. आणि आजचा जो आमचा शेतकरी आहे तर त्याचं जर आपण अवलोकन केलं असेल तर आपला शेतकरी हा या ठिकाणचे जे काही झाडं आहेत त्या झाडांचं संगोपन करून एका पर्यावरण समृद्ध शेती या ठिकाणी केली जाते. शासनाला सुद्धा चांगल्या पद्धतीचं संवर्धन शेतीचं करून या ठिकाणी शेती केली जाते. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या शासनाला सहकार्य करणाऱ्या शेतकऱ्याला जर देशोधडीला हत्तीसाठी जर करत असेल तर ते योग्य नाही. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीचा प्रयत्न हा शासनाने करावा. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे लोकप्रतिनिधीने केलेले प्रयत्न आहेत त्याच्यापेक्षाही चांगले प्रयत्न लोकप्रतिनिधींकडून व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. शासन स्तरावर निश्चित स्वरूपामध्ये त्याने आपल्या भूमिका मांडलेल्या असतील परंतु जोपर्यंत शेतकऱ्यांना त्याचे अपेक्षित फळ मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या ज्या काही त्याने मांडलेल्या भूमिका आहेत त्या यशस्वी झाल्या असं आम्ही म्हणू शकत नाही. आणि त्या यशस्वी करायच्या असतील तर महिन्याभरामध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी मी फक्त या भागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींनाच आवाहन करत नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी याच्याकडे गांभीर्याने पाहावं आणि जे काही शक्य आहे त्या सगळ्या गोष्टी या महिन्याभरामध्ये पूर्ण करण्यासाठी शासन स्तरावर मंत्रालयीन पातळीवर जरी बैठका घ्याव्या लागल्या तरी त्या घ्याव्यात. एखाद्या वेळी त्या बैठकीनं आम्हाला जरी निमंत्रित केलं त्या समस्या सांगण्यासाठी तरी आम्ही त्या ठिकाणी त्यांना जाऊन ते सहकार्य करू. पण महिन्याभरामध्ये जर त्या समस्यांसाठी कोणत्याही पद्धतीची उपाययोजना शासन स्तरावरून लोकप्रतिनिधींकडून झाली नसेल तर 1 एप्रिल नंतर जर गणपती बाप्पा मोरया म्हणून जर त्या ठिकाणचा हत्ती जर जात असेल तर वन विभागाच्या कार्यालयाच्या समोर गणपती बाप्पा मोरया अभियान राबवून आम्ही शासनाचं लक्ष वेधणार आहोत. आणि त्याच्यानंतर कोणत्याही लोकप्रतिनिधीने येऊन जरी आम्हाला विनंती केली तरी त्या विनंतीला आम्ही सन्मानपूर्वक त्यांची विनंती धुडकावणार आहोत. मी गांभीर्याने या ठिकाणी मांडतोय की मागावून येऊन त्याने विनंती करू नये. हे विनंती करण्यासाठी आणि तो अभियान आहे त्याच्यासाठी 1 महिना आम्ही या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. आणि त्या 1 महिन्यामध्ये त्याने जो काही प्रश्न आहे तो शासन स्तरावरून सोडवावा अशी आमची सर्व लोकप्रतिनिधींना विनंती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.